नमस्कार. आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सना. आता पाहूया सविस्तर बातम्या. पावसाळा सुरू झाला की पर्यटकांना वेध लागतात ते वर्षा पर्यटनाचे आणि वर्षा पर्यटनासाठी पर्यटकांची पहिली पसंती असते ती देवगड तालुक्यातील तळवड येथील न्हावणकोंड या धबधब्याला. आता हा धबधबा पूर्ण क्षमतेने प्रवाहित झालाय. पर्यटकांसाठी आता पर्वणीच ठरणार आहे. पाहूया. पाऊस सुरू झाला एक लागतात वर्षा पर्यटनाला. आपण आता आलो आहोत न्हावणकोंड या धबधब्यावर. त्या धबधब्याची वर्षात जवळपास वर्षभर लोक आतुरतेने वाट पाहत असतात. त्या न्हावणकोंड धबधब्यावर आता आपण आलो आहोत. या ठिकाणी पर्यटक देखील येत असतात. मोठ्या प्रमाणात आज 2-3 दिवस गेले पाऊस जोरदार पडत असल्यामुळे हा धबधबा आपल्या पूर्ण क्षमतेने प्रवाहित झालेला असून या ठिकाणी पर्यटक देखील दाखल होत आहे. निसर्गाच्या सान्निध्यात असलेल्या या धबधब्यावर पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी अनेक पर्यटक येत असतात. जिल्ह्यातून जिल्ह्याबाहेरून राज्यभरातून अनेक पर्यटक या ठिकाणी भेट देत असतात. असा हा न्हावणकोंड धबधबा आपल्या पूर्ण क्षमतेने प्रवाहित झालेला असून या धबधब्यावर येण्यासाठी देवगड निपाणी रस्त्यावर तळवडे न्हावणकोंड कडून अवघ्या काही मिनिटाच्या अंतरावर हा धबधबा आहे. पाऊस सुरू झाला वेळ लागतात वर्षात वेळ लागते. या धबधब्याची वर्षभर पर्यटक आतुरतेने वाट पाहत असतात. त्या न्हावणकोंडच्या धबधब्याला हा धबधबा प्रवाहित झाला असून या ठिकाणी मोठ्या संख्येने जायचे पर्यटक दाखल होऊ लागले आहेत. या ठिकाणी निसर्गाच्या भूसंख्येला हा न्हावणकोंड धबधबा पाहण्यासाठी वर्षभर मोठ्या संख्येने पर्यटक या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी आपल्या मजाचा आनंद साजरा करत असतात. आपण आपल्या सोबत काही पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत त्याच्याकडून जाणून घेऊया एकंदर त्या धबधब्यावर आल्यावर त्यांना काय वाटतं, काय त्यांना कसं वाटतं. नक्कीच या ठिकाणी आलं पर्यटकांना खूपच आनंद घेत आहेत. पर्यटक या ठिकाणी येऊन आणि या ठिकाणी जे आहे ते नैसर्गिक चांगले असलेला हा धबधबा असल्यामुळे या ठिकाणी एकच त्या ठिकाणी एकंदरच आणि पर्यटकांना देखील
चांगलं वाटत आहे ते पण बोलत आहेत त्याची माहिती ठेवतो. शिवसेना खासदार संजय दिना पाटील यांनी पत्रकारांबाबत केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर दिलगिरी व्यक्त करत आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया. नमस्कार. जय महाराष्ट्र. जो प्रकार माझ्यात आणि पत्रकारांमध्ये हा झालेला आहे त्याच्यासाठी मी मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि हा प्रकार का घडला हे जरा आपल्याला सांगू इच्छितो. ज्या दिवसापासून मी शिवसेनेत प्रवेश केलाय त्या दिवसापासून एकदम वाईट शब्दात आणि शिव्यागाळ करून मला जे अपमान करत होते तरी पण मी सर्व अपमान सहन केले. तरी सुद्धा आज सकाळी परत एक पत्रकार मित्र आले होते. मी त्यांना हात जोडून विनंती केली की बाबा याबद्दल आपण कुठलाही मला विचारू नका. जे मला काय बोलायचं होतं ते मी सर्व बोलून झालेलं आहे. आता कृपा करून काय बोलू नका. मी हात जोडून त्यांना विनंती केली. वारंवार मी सांगत आलेलो आहे का बाबा हे सर्व प्रकार हा माझा आहे. मला आपण जे शिव्या देतात आहे ठीक आहे, पण माझ्या परिवाराला, माझ्या मुलीला, माझ्या पत्नीला, माझ्या वडिलांना, माझ्या परिवाराला आपण जे वाईट बोलताय, शिव्या देतात आहे त्यापासून त्यांना जरा लांब ठेवा असं मी त्यांना वारंवार विनंती करत आलोय. तरी सुद्धा आज सकाळी पण पुन्हा एकदा माझ्या पत्नीबद्दल, माझ्या वडिलांबद्दल वाईट शब्द, वाईट गोष्टी सांगण्यात आल्या, खोट्या गोष्टी सांगण्यात आल्या आणि तरी ते पत्रकार त्याच गोष्टी परत विचारण्याकरता आल्या. माझ्याकडून त्यांना विनंती करण्यात आली पण त्यांनी न थांबता ते चालू राहिलं. त्याच्यात जरा वाद जरा जास्त झाला. माझ्याकडून चुकीने काहीतरी अपशब्द निघाले. मी त्याकरता पुन्हा एकदा त्या पत्रकारांची आणि पूर्ण पत्रकार समूहाची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो आणि ते का होतंय हे मी आपल्याला सांगितलंय. कृपा करून आपण मी जे केलंय, मी जे प्रवेश केलाय त्याच्यासाठी ठीक आहे. माझ्या परिवाराला, माझ्या मुलीला, माझ्या परिवाराला, माझ्या पत्नीला, माझ्या वडिलांना जे हयात नाहीये, माझ्या आईना आणि माझ्या पूर्ण परिवाराला याच्यापासून जरा लांब ठेवा अशी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रकल्पाची माहिती कुणाकडेच नसताना देवगड तालुक्यातील वातावरण का खराब केलं जातं असा सवाल पालकमंत्री नितेश राणेंनी केलाय. तर माथी भडकवण्याचं काम केलं जात असल्याचंही त्यांनी म्हटलंय. तुम्ही विचार करा, अधिकृत जिल्ह्याच्या प्रशासनाचे प्रमुख जिल्हाधिकारी असतात. मी पालकमंत्री आहे. अजूनपर्यंत अधिकृत आमच्याकडेच माहिती आलेली नाही. तर मग संबंधित जे लोक जे गावकऱ्यांना, आमच्या ग्रामस्थांना भडकवत आहेत, माहिती देत आहेत, त्यांनी आमच्या पण ज्ञानात थोडं भर टाकावं ना की कुठून माहिती बाबा आली. आम्हालाच माहित नाही प्रकल्प कुठला, पण त्यांना कळलं. म्हणून ह्याची चिंता आम्हालाही वाटली. मी जिल्हाधिकाऱ्यांना फोन केलं, बोलतो मॅडम हे कुठली माहिती देत आहेत. तुम्हाला साहेब मलाही माहिती नाही हे कुठली माहिती देत आहेत. म्हणून आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्ताने सांगतो की ग्रामस्थांनी सावध राहावं, उगाच माती भडकू नये. आम्ही लोकांमध्ये निवडून आलेले लोकप्रतिनिधी आहोत. मला तिसऱ्यांदा लोकांनी निवडून दिलेले आहेत. सर्वात जास्त लीड देवगडवरून मला मिळालेली आहे. आत्ताच 6 महिन्या अगोदर आमचे जिल्हा परिषद सदस्य निवडून आले भाई पारकर, आमचे सदा ओगले साहेब निवडून आले त्याच भागात. तर आमच्या बाजूनी जनभावना आहे. आम्हाला लोकांचं मत मिळून मी इथे बसलेलो आहे. म्हणून लोकांना फसून, लोकांना अंधारात टाकून काही करण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणून व्हॉट्सअपची माहिती वाचून कुठले तरी माती भडकवण्याच्या उद्दिष्टाने, जसं मी तुम्हाला बोललो, ह्या काही शक्ती आहेत जे भारताच्या विरोधात, त्यांना पगार कुठल्याच्या बाहेरच्या एनजीओवरून भेटतं आणि इथे येऊन लोकांची माती भडकवायची, विकासाला विरोध करायचा. आता लोकांची एवढी माती भडकवायची की ग्रामसभा घ्यायला लावायचं, पण मुळामध्ये कशाचा प्रकल्प, उद्या अगर सोलारचा प्रकल्प असेल तर, उद्या अगर MIDC येत असेल त्याला पण विरोध करणार, मग काय उपयोग आहे. याच्यापेक्षा बघून घेऊ, अंदाज घेऊ, समजून घेऊ, त्याच्यात भूमिका घेऊ. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या घोषणेची अंमलबजावणी झाली असून पहिल्या टप्प्यात कोकणातील शेतकऱ्यांना मदत जाहीर झाली असून आंबा काजू बागायतदारांना समाधानकारक नुकसान भरपाई निश्चितच मिळणार आहे अशी माहिती मंत्री नितेश राणेंनी दिली आहे. अर्थसंकल्पाच्या अधिवेशनामध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी ह्याची घोषणा केलेली होती. त्याची अंमलबजावणी कालच्या मंत्रिमंडळामध्ये या निमित्ताने झालेली आहे.
तसा आग्रह आदरणीय निलेश राणे साहेबांनी पण काल सभागृहामध्ये केला, अन्य लोकप्रतिनिधींनी केला आणि त्या दृष्टिकोनातून पहिला टप्पा हा NDRFच्या नॉर्मच्या प्रमाणे आलेला आहे. NDRF पण काल जे काय सभागृहामध्ये मी आपल्याला उल्लेख केला, आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची अशी इच्छा आहे की झालेलं नुकसान जे आमच्या जिल्हाधिकाऱ्यांनी वरती सरकारला कळवलेलं आहे की झालेलं नुकसान हे 90% जास्त आहे, 90% जास्त. म्हणून मिळालेली मदत ही निश्चित पद्धतीने वाढणार, हेक्टरी वाढणार. आमच्या आंबा काजू बागायतदार जे आहे जे कधीच हात पसरवत नाहीत, इतिहासामध्ये कदाचित पहिल्यांदा अशा पद्धतीची परिस्थिती पर्यावरणामुळे हवामानामुळे आलेली आहे की आम लोकांच्या आज आंबाच मार्केटमध्ये बघा दिसत नाहीये. आजूबाजूला सगळ्या आंबा बागायतदार बसलेले आहे, शेतकरी बसले म्हणून सांगतो. आणि म्हणून सरकार म्हणून जसं मी कालही सांगितलं सभागृहामध्ये मंत्रिमंडळातही पण आमची चर्चा झाली, दिलेली मदत ही पहिल्या टप्प्याची आहे. पुढचा टप्पा वाढलेला असेल. आंबा काजू बागायतदार आमचे शेतकरी समाधानी असतील अशा पद्धतीची मदत आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने करेल. अणुऊर्जा प्रकल्प येत असेल तर त्याचं आम्ही स्वागत करू, अशी ठाम भूमिका खासदार नारायण राणेंनी रत्नागिरीत मांडली आहे. पाहुयात ते काय म्हणाले. आता आला तर आम्ही स्वागत करू आणि अणुऊर्जा प्रकल्प इथे यावा या मर्जीचा मी आहे. जनतेचा विरोध आहे. कोण जनता? हे व्यावसायिक आहेत. विरोध म्हणजे तुम्ही मला सांगा तुमचा अभ्यास काय हो. आम्हाला जिल्ह्याला वीज किती लागते? विजेशिवाय इंडस्ट्री येईल, इंडस्ट्रीशिवाय नोकऱ्या बेकारी जाईल? सांगा ना मला. तुम्ही विरोध शब्द बोलू शकता पण आज नुसती विरोधाने. बरं ती इंडस्ट्री येणार, 1 लाख कमीत कमी कामगार लागणार, नोकऱ्या आणि हे जवळपासचे लागतील आणि याच्यात इंजिनिअरिंग भागाला जास्त प्राधान्य आहे. आता ह्या गोष्टी आपण नोकऱ्या कोणाला लावू शकत नाही. आणि इथे जे येत आहेत त्यांना आपण विरोध करतो. विरोध करणारे कोण आहे? उद्धव ठाकरेने विरोध करून घेतले पैसे, गप बसला. काय झालं? आज सगळ्याला विरोध होता. काय झालं? काय एक झाला असता प्रोजेक्ट, किती प्रगती झाली असती, राज्याला वीज मिळाली असती, लोकांना पुरेशी वीज इंडस्ट्रीलाही मिळाली असती. उगाच नको ते नादाला आहे, कोणाच्या लागू नका. बंद बोलले ना त्यांनी म्हणा आंदोलन करा, मग मी समोरून काय करतो ते बघा. हे काय चेष्टा आहे सरकार आंदोलन. अणुऊर्जा प्रकल्प झालं पाहिजे दादा. प्रमोद जठाणी मांडलेली भूमिका. कोणी वीज निर्मिती करणारा प्रकल्प करावा, कोणी. तो अमुकच माणूस असावा असं माझं म्हणणं आहे. आणि शेवटी डिपार्टमेंट आहे ते सगळं चेक करतील ना त्याच्यावर, प्रदूषण किती होईल, काय होईल, काय. काश्मीरवरून कोणी भीक मागायला सिंधुदुर्गात येत असेल तर खपवून घेणार नाही. त्यांनी पाकिस्तानात निघून जावं, अन्यथा पुढच्या वेळी एका पायावर जाणार नाही असा इशारा पालकमंत्री नितेश राणेंनी दिलाय. ही माहिती आमच्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या माध्यमातून माझ्यापर्यंत आली. मी SP-ना फोन केला की हे जे कोण जिहादी मानसिकतेचे आमच्याकडे आले असतील त्यांना त्यांची पॅकिंग करा आणि त्यांना तो पार्सल इथून बाहेर ती घाण पाठवून द्या. आमच्या हिंदुत्वाचं सरकार असतेपर्यंत अशा पद्धतीचे कुठलीच घाण जिहादींची मी माझ्या सिंधुदुर्गात पाऊल टाकायला देणार नाही. ज्यांना भीक मागायचं असेल तरी पाकिस्तानात निघून जावं. माझ्या सिंधुदुर्गात पाऊल टाकण्याची हिंमत पण करू नये, नाही तर पुढच्या वेळी एका पायावर जाणार नाही एवढी काळजी घेईन. आता तरी गाडीत बसून पाठवलंय, पुढच्या वेळी तांगड्या हातात काढेन आणि हातात देईन आणि पाठवून देईन त्यांना इथून. म्हणून परत ही हिंमत कोणी माझ्या सिंधुदुर्गात येण्याची करू नये एवढं आपल्या माध्यमातून त्यांना सांगेन, ऐकत असतील तर. शिक्षक भरती प्रक्रियेत स्थानिक उमेदवारांना प्राधान्य देण्यात यावं अशी मागणी आमदार प्रमोद जठार यांनी अधिवेशनात केली आहे. शिक्षकांची भरती जिल्हा संवर्ग पद्धतीनं करण्यात यावी आणि त्या जिल्ह्यातील D.Ed पात्र उमेदवारांना संधी मिळावी अशी भूमिका आमदार प्रमोद जठार यांनी मांडली. स्थानिक उमेदवारांना रोजगाराची संधी मिळण्यासाठी शिक्षक भरतीत जिल्हास्तरीय प्राधान्य देणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलंय. सभापती महोदय, की शिक्षक हा जसं मुलांना विद्यार्थ्यांना शिक्षण देण्याचा विषय आहे तसा हा एक रोजगाराचा सुद्धा विषय. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं नाही, प्रामुख्याने माझ्या कोकणामध्ये सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये जवळजवळ 15,000 शिक्षक आहेत आणि 80% शिक्षक हे बाहेरचे आहेत, इतर जिल्ह्यातले आहेत. माझी विनंती आपल्याला आहे की सरकार
80% त्या ठिकाणच्या स्थानिक जिल्ह्यातल्याच शिक्षकांना जर प्राधान्याने त्या शाळेमध्ये शिक्षक म्हणून नियुक्ती दिली, मला माहिती आहे की कदाचित हे तुमचं कायद्याच्या याच्यावरती टिकणार नाही की आपण कुठे करू शकतो या शिक्षकांची बदली, परंतु जिल्हा संवर्ग केला आणि सगळ्या भरत्या जिल्हा संवर्ग म्हणून केल्या, महाराष्ट्राच्या याच्यावरती न करता जिल्हा संवर्ग म्हणून शिक्षकांच्या भरत्या केल्या, तर मला वाटतं कायद्यामध्ये सुद्धा हे टिकेल आणि 80% स्थानिक मुलांना शिक्षक म्हणून भरती होईल. अध्यक्ष सभापती महोदय, आमच्या सिंधुदुर्गामध्ये तर सगळ्या शाळांमधले शिक्षक, मी माझ्या शाळेत गेलो तर एक बीडमधले शिक्षक, एक लातूरमधले शिक्षक आणि एक परभणीतले शिक्षक आणि तिथल्या गावातली जी मुलं शिक्षक म्हणून BEd DEd झाली आहेत ती मुंबईत कुठेतरी काम करतात. म्हणून माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून सरकारला की ही जी भरती प्रक्रिया आहे ही जिल्हा संवर्ग म्हणून करावी, तर स्थानिक 80% शिक्षकांना त्या ठिकाणी भरती होता येईल आणि त्या ठिकाणचे शिक्षक त्या गावात राहतील, त्यांची पोरं सुद्धा त्या गावात राहतील आणि शाळा सुद्धा भरभराटीला येतील आणि स्थानिक माणसांच्या शिक्षकांच्या नोकरीचा प्रश्न सुटेल आणि मला वाटतं 80% आमच्या कोकणात बंद असलेली घरं पुन्हा उघडतील. असं आपण करणार का? जिल्हा संवर्ग म्हणून शिक्षक भरतीचा नियम सरकार घेणार का, हा माझा प्रश्न आहे. कोकणातील आंबा आणि काजू उत्पादक शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आमदार निलेश राणे यांनी पावसाळी अधिवेशनात घेतलेल्या आक्रमक भूमिकेमुळे राज्य शासनानं अवघ्या 12 तासांच्या आत 209 कोटी 10,06,000 रुपयांच्या मदतीला मंजुरी दिली आहे. या निर्णयामुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. आमदार निलेश राणे यांनी दिलेला शब्द पाळून कोकणातील शेतकऱ्यांच्या हृदयात स्थान मिळवलंय. त्याबद्दल शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांनी त्यांचे जाहीर आभार मानले. मी पहिल्यांदा सन्माननीय कुडाल मालवण मतदारसंघाचे आमदार निलेश राणे साहेब यांचे मी स्वतः एक आंबा काजू बागायतदार म्हणून मनापासून आभार मानतो. कारण त्यांनी जो काल विधानसभेत आंबा बागायतदारांच्या हिताचा प्रश्न उपस्थित केला आणि त्यांच्या त्या आक्रमक भूमिकेमुळे 12 तासाच्या आत 209 कोटी रुपये मंजूर झाले आणि त्याचा थेट फायदा सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळाला आहे. जवळपास 79 कोटी रुपये आज सिंधुदुर्गातील शेतकऱ्यांना मिळाले. त्यामुळे त्यांचे आभार मानावे तेवढे थोडेच आहेत. इतरही प्रश्न कायम निलेश राणे साहेब कायम मांडत असतात. आज ते आंबा बागायतदार शेतकरी यांच्यात त्यांनी हृदयात त्यांनी स्थान मिळवलेलं आहे. त्यामुळे कोणतरी शेतकऱ्यांना या जिल्ह्यात वाली आहे ते आता सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे मनापासून मी त्यांचे आभार मानतो. आज शिंदे शिवसेना आणि महायुतीच्या माध्यमातून हे जे काही नुकसान भरपाई मिळालेली आहे ही पहिल्या टप्प्यातील आहे. अजूनसुद्धा दुसरा टप्पा येईल आणि त्याच आक्रमकतेने हे पैसे निश्चितपणे निलेश राणे साहेब आणतील, त्यात कोणतेही दुमत नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यात राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम 28 जून पासून सुरू होणार आहे. या मोहिमेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचं जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनी सांगितलंय. नमस्कार, मी तृप्ती धोडमिसे, जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग. राष्ट्रीय पल्स पोलिओ लसीकरण मोहीम रविवार दिनांक 28 जून 2026 रोजी संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शुभारंभ करून राबविण्यात येणार आहे. त्यानंतर गृहभेटीद्वारे इंटेन्सिव्ह पल्स पोलिओ इम्युनायझेशन ग्रामीण भागात 3 दिवस आणि शहरी भागात 5 दिवस राबवण्यात येईल. या मोहिमेत जिल्ह्यातील 0 ते 5 वर्षे वयोगटातील सर्व 27,806 बालकांना पोलिओ प्रतिबंधक लसीचे 2 थेंब देण्याचे उद्दिष्ट आहे. यासाठी जिल्हाभर 904 लसीकरण केंद्रे, 80 मोबाईल पथके आणि 43 ट्रान्झिट पथके कार्यरत राहणार आहेत. सर्व पालकांना माझे नम्र आवाहन आहे की आपल्या परिसरातील लसीकरण केंद्रांवर जाऊन लस घेण्यात यावी. तसेच लस घेण्यापासून वंचित राहिल्यास गृहभेटी दरम्यान आरोग्य कर्मचाऱ्यांकडून आपल्या प्रत्येक 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकाला पोलिओ प्रतिबंधक लसीचे 2 थेंब अवश्य पाजावेत. बालकाने यापूर्वी
पोलिओ लसीचे 2 डोस घेतले असले तरी देखील या मोहिमेतील डोस देणे अत्यंत आवश्यक आहे. प्रत्येक बालक सुरक्षित, प्रत्येक बालक पोलिओ मुक्त हे आपले सामूहिक ध्येय आहे. आपल्या सहकार्यामुळेच सिंधुदुर्ग जिल्हा कायम पोलिओ मुक्त व निरोगी राहील. धन्यवाद. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.